हो हो चिकन नाही आता गेला टाक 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 तर नमस्कार मित्रांनो, क्वालिटी कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या नवीन व्हिडिओमध्ये मी दीपेश बोलतो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर मित्रांनो, पहिलंच सर्व यूट्यूब मेंबरला आपल्या पहिल्यांदा थँक्स बोलतो, कारण का 1000 आपले सबस्क्राईब झाले त्याच्याबद्दल. कारण का मी व्हिडिओ केली नव्हती, 1000 सबस्क्राईब झाले त्याची, तर त्याच्याबद्दल पहिलंच थँक्स. बरोबर ना? सॉरी, कारण का भरपूर दिवसांनी व्हिडिओ करतो आहे. ते 1K झालं म्हणजे 1K झाले, तर त्याची लगेच व्हिडिओ केली पाहिजे होती मी सांगण्यासाठी लाईव्ह, तरी पण केली नाही, तर त्याच्यासाठी सॉरी रिअली. आणि तर मित्रांनो, आत्ता आम्ही दुपार झाले, मी कॅमेऱ्याने व्हिडिओ शूट करतो कॅनॉनच्या. तर कॅमेरा घरातून पळवला, तिकडून खालच्या म्हणजे गल्लीतून आलो, खालच्या साईडून, आणि इकडे आलो आणि बाहेर येतो. मी घरीच व्हिडिओ शूट करणार होतो, इंट्रोडक्शन देणार होतो, पण तिथे कॅमेऱ्याने शूट करू शकत नाही. त्यांनी बघितलं घरच्याने कॅमेरा नेतो या म्हणून, तर दादाचा कॅमेरा आहे, तर दादा काय बोलत नाही, तर त्याच्यासाठी इकडे आलो बाहेर. अजून पोरं यायची बाकी आहे. तर आत्ता जातोय आम्ही पुत्तरबडी. तुम्ही अगोदरच्या व्हिडिओ बघितलेच असाल पुत्तरबडीवर गेलेल्या, तर 2-3 व्हिडिओ असतील ना रे पुत्तरबडीच्या आपण गेलेल्या, 3-4 असतील मला वाटतं. तर तिकडेच जातोय पोहायला. मे महिन्यात आला की तुम्हाला माहिती आहे दुपार झाली, म्हणजे आता पहिले तर जास्त जायचो आम्ही पोहायला, पण आता कमी झालं आहे, कारण का पोरं इकडे खेळायला जातात, तिकडे जातात, त्याच्यामुळं ते कामं पण असतात घरची, त्याच्यामुळं पण एवढं येत नाही मग. आणि पोरं पण एवढी पण जास्त नाही आली आता यंदा, तर आहेत ते तेवढेच घेऊन जातोय आम्ही आज. बाकीचे काही येत नाही मला वाटतं तिकडे पोहायला, तर मोठी पण पोरं नाहीत. तर मित्रांनो, ह्याचीच व्हिडिओ तुम्हाला आज बघायला भेटणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, हे बघा कोण कोण आले ते दाखवा चेहरा दाखवा तुमचे. एवढीच पलट नाही, बाकीचे खरोखर नाही आहेत काय रे. तर मित्रांनो, हा आहे आमच्या इकडचा तो आमरान. हा बघा आंबा खातोय. आंबरानात आंबा भेटला लिटीचा. इकडे गुरं पण आंबा शोधायला येतात. पहिली गुरं भरपूर होती, आता कमी झालीत, आणि आंबा पण कमी झालेत, म्हणजे आले नाही जास्त. तर मित्रांनो, हे बघा असे आंबे असतात, कलमाचे असले तरी पण चालतात, काय लोक फरक नाही पडत आम्हाला. पिकलेले भेटले पाहिजे बस, अशी चोरत नाही आम्ही कोणाचे. पिकलेले आंबे असतात ना, लिटी असो कोणताही आंबा असो, रायवल असो किंवा कलमी असो, त्याचे आम्ही काढतो आंबे. म्हणजे पिकलेले असं काढत नाही म्हणजे पाडतो. ते 1-2 पिकलेले असते, तर असं चोरून बिरून नाही नेत. सगळे आंबा मलाच भेटतात, कोणाला भेटतच नाही. पलवलाच वाटते, पलवला नाही. कलमाचा आहे. शाबाश. तो ओमकार येईल बाकी करून. तर बघा ह्याच्यावर भेटला ना रे, त्या कुणाचा कलम आहे? तू खालती पडलेला भेटला. आंब्यांचाच आहे मला वाटतं कुणाचा तरी, खाली पडलेला भेटला ना, मग काय नाही. चल कोण टाकव. मित्रांनो, बघा आंब्यांचा बोजा आणायला गेलेला इकडं. कुठे गेलेला? कुणाच्या जमिनीतून आणलं? ओके ये पाडीकडून ये. तर मित्रांनो, हा बघा हा आहे पठार. हा जो सपाट दिसतो ना त्याला पठार बोलतात. आणि इकडून कातलाव जाण्याचा रस्ता आहे बघा ह्या साईडून. हा इकडून आम्ही आलो आता गावाकडून. असं आता किती जण? आता 11 जण आहात ना रे आपण. 11 जण आहो आम्ही. इथे गेला तिकडे, तर आंबे घेऊन गेला, इकडे वलजायला आलेला. तर तो पण येतोय असा बोलला, काय माहित आता येतोय का नाही, कारण का एवढी पोरं नाही आहेत गावात, भरपूर आहेत. ते बाकीचे कुठे आहेत काय माहिती. काली होतील ना उन्हातून. हे कशासाठी घेतलं? नाही पवाय घेतला ना ते बघा. याला पोहता येत नाही वाटतं. येतं म्हणून थर्मास घेतला नाही. हा काय दाखव तिथं थांब. दाखवायच फरसाण बिरसाण आम्हाला पण. बघा यांनी फरसाण घेतला नाही, बोलतो 1K तुझं झालं ना यूट्यूब चॅनल, तर मला बोलतो तू खा एकट्या. तर मित्रांनो, बघा करवंद आहेत का तुम्हाला रे?
पाटील तर मित्रांनो आम्ही आता पोचलो कुत्तरबडीवर. खालच्या साईडून गेलो नाही, तिकडे खाली एक रस्ता जातो तर तिकडे गेलो नाही, डायरेक्ट इकडे वर आलो. आणि आल्या मला वाटतं काय खेकडा पकडला वाटतं. चलो देखते. बघू शकता. तर हा बघा याने खेकडा पकडलाय. दाखव. तो बोलवतोय बघ. आपण काय पोहायला आलं का किरवी पकडायला आलं? घे ती टोपी घे. इकडून काढ, इथून ही दगड उलटते. होय तर बा हिरवा बा आता काढून तुम्ही पोहायलाच आलो ना आपण. तो पकडलेला आहे. चालू कराच काय माईक. आता पडेल. केवढं बाय हे बघा, आमच्याकडे एवढा मोठा किरवा भेटलेला, एवढ्या मोठ्या कुर्ली नाही, एवढी नाही. मोठी दगड आणि एवढा मोठा किरवा. नाही पाहिजे ते. आहे रे. तर बघ तिकडे संकेत आहे. आहे का संख्या? पाणी तर बऱ्यापैकी चालू आहे चांगला. हे पाणी तर असतो तिकडे, कधीच नाही आटत. कोणते कपडे धुत आहे. इथे एक विहीर आहे. कुठे गेली ती विहीर? इथं आतमध्ये आहे. बघ मधी जाते साईडला भेटलाय. तर मित्रांनो बघा, तो वरती जो कातल आहे ना पहिलाच, तिथे कपडे धुवायची. नंतर मग तो खालती एक डव आहे, नंतर एक हा डव. ह्याच्यात आम्ही पोहायचो पहिले लहान होतो तेव्हा, त्यावेळेला. म्हणजे मोठा जास्त खोल नाही एवढा, पण कसा सूर मारा की डायरेक्ट तिकडे जाऊ शकतो. बुडण्याची म्हणजे एवढी शक्यता म्हणजे ही नसते त्याच्यामध्ये. इकडून डायरेक्ट तिकडे त्या कडाला म्हणजे पोचतो आपण, एवढी टाकली की. तसं त्या खालती डव आहे ना, त्याच्यात नाही पोचायचो. त्याच्यावरून आम्ही इथे पोहायचो. जाऊया ना पुढं. या पाईप कुणी नेलेला आहे? हे दिप्या, हे अरे निगडीवाल्याने पाणी नेलं इथून. असं दिप्याला बोलतोय. तर मित्रांनो हा बघा, पाईप हा वरतून आलाय. एवढा लांबशी पाणी कुणी नेला ना इकडे. दाखव रे. मित्रांनो बघा, गावाच्या वरतीच किरवा भेटला कड्याच्या वर. दाखवता नाही आला पहिला. किरवी पकडायला आलो काय रे आपण. तर मित्रांनो आता जो पोहायचा डो आहे ना, तो खाली आहे. कडे आहे इथं, म्हणजे पहिला कडे दुसरा कडे लागत गेलो खाली. आणि जो लास्ट कडे आहे ना, त्याला मला वाटतं वागळ्याचा कडे त्यालाच बोलतात ना.
लास्ट कडे त्याला काय मागण्याचा कडे बोलतात ना. तर मागच्या व्हिडिओत रात्रीचा होता ती व्हिडिओ एक खेकडी पकडण्याची. त्या व्हिडिओमध्ये तो प्रॉपर दिसला नाही कारण का आमची बॅटरीची चार्जिंग पण उतरली त्याच्यामुळे तो दाखवता आला नाही. तर मित्रांनो तिकडे काय आता आम्ही जाऊ शकत नाही कारण का इथेच पोहायचं आहे खाली. मित्रांनो हा जो म्हणजे कुत्तरवडी हा एरिया आहे ना म्हणजे पूर्ण असा होल म्हणजे 12 महिने पाणी चालू असतं इथे. पण एक असा आहे की इथे पूर्ण कातलाचा भाग आहे पूर्ण म्हणजे अशी माती बिती काय नाही जास्त. बघा तुम्ही बघितलं का वरती वर दाखव तिकडे पूर्ण कातलाचाच भाग दिसेल तुम्हाला काळ्या कातलाचा. इकडे पण दाखव इकडे दाखव जरा. अगो इथून पूर्ण म्हणजे वरतून लागलं ना ते पूर्ण लास्टपर्यंत. आता एवढी शूट करू शकत नाही आपण. तर मग पूर्ण कातलाचाच भाग लागला आहे इकडे. पावसाचं भरपूर पाणी असतं त्याच्यामुळे जरा रिस्की असतो म्हणजे पावसाळ्यात येणे दाखवण्यासाठी. तरी पण ट्राय करेन मी यंदा बघेन. नंतर ड्रोन घेण्याचा विचार आहे. पुढवता येईल ड्रोन तुम्हाला व्हिडिओ कॅचअप करून दाखवता येईल. तर मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता इथपर्यंत बघितलं आता शेवटपर्यंत पूर्ण बघा. हो हो चिकन नाही आता गेला काय रे मित्रांनो हा बघा ते पहिली जाल होती ही आहे ना इथे. तर ती मला वाटतं लॉकडाऊनमध्ये तुटली येणार आहे ते चक्रीबद्दल आलं त्यावेळेला सुटलेली आहे ती पेटवली आमच्या इथल्या पोरांनी ही सुकली त्यावेळेला. हा बघा आता नाग्या तोडतोय. अरे नको आपण फाटी फोडाय ना. अरे अरे हाव दे ना. अरे लागल मला लागल नको सोड तू सोड. हो बघ काय होतं आरो खालून बोलतोय चालते नको राहू दे चल मला तर जाऊ दे. तर मित्रांनो हा बघ ह्या ढवामध्ये पोहायचं आहे आपल्याला म्हणजे आम्हाला. या लवकर या 12 जण होणार आहे आपण. तर मित्रांनो मी व्हिडिओ काढत नव्हतो त्याच्यामुळं पहिल्याच उड्या मारल्या त्या व्हिडिओ शूट नाही केल्या ह्यानी नाग्यानी त्याला माहितीच नव्हतं. हे सोम ये ना इकडं तू ये ना पकडायचं ये. हे दीपे टाक ना उडी आता ये ना. आयले जाऊ तर रांगत राब आब आब तुला टाकतं उडी ना काय माणूस जातो रे. भरत टाक भरत व्हिडिओ बनव ना फनी मध्ये. हे शुभम बाजूला भरतला टाकू दे ना. हा टाक ना. सोम्या अरे लवकर जा लवकर जा रे. केरवी शोधतायत. होय ते बाच्याला घेऊन ये लवकर. मी काढू की ही दाखव इकडे दाखव. अरे ह्या बघ पाय दिलास पाय खाली दाखव इकडे तिला बांधून ठेव गाठी की तू माझ्या गाठ थांब दाखव एकदा. हे बघा मित्रांनो किती खेकडी मेले. जा लवकर जा. हे सोम ये ना इकडं. हा कुणाला टाकत आधी कुणाला टाकत.
बघा इकडे व्हिडिओ काढणारा बसलाय. पाटील तुम्ही पोहत का नाही? थंडी लागली वाटते पाटलांना. स्टार्ट दादा. जरा पाठी मंग हो पाठी पाठी अरे मधुवाला बांधतो हो इथपर्यंत आला पण टाका लागला आपल्या दोघांचा हे आर्यन आंबा कुठं तुझ्याकडचा आंबा मीठ मसाला कशाला आणलेला
ए टाक टाक ए टाक टाक इथून ये इथून वरून टाक इथं टाक इथं इथून वरून टाक वरून इथून इथून ये भरत इथून पुढून ये नको नको अरे का प्रेम असतील तर मित्रांनो आता बघा सोमला परत टाकतात टाक टाक कुठून आणलास? तर मित्रांनो आता काय फरसाण खात आहेत. अरे पण हा वेगळ्यातला आणि तो वेगळ्यातला असं कसं काय आणलास? हे घरातून आणला दुकानात गेलेला हा टाकण्याचा आहे आणि तो पोरांचा. हा दोन प्रकारचे आणलेले फरसाण. टोपीस घे द्यायला. हा मोठा प्रोफेशनल आहे. हप्ते वेळी बोलतात होता नाही येत. मला कशावर देशील? हा ठेव ना त्या पिशवीत तू घे ना. दिद्या अरे प्या आम्हाला पण दाखव. अरे प्या संकेतला आवाज काय रे पाण्याजवळ बसलं चोक्यासारखं तिखट लागलेलं ना डोक्याला. हा कपडे काढायला सुरुवात झाली याची. अरे सुकत घालताय. तर मित्रांनो एक कॅन परत एकदा किरवा पकडला. आता फरसाण खाऊन झालाय आणि बाकीचे गेले पोहायला परत. आम्ही जरा फोटो काढत होतो. तर इकडे पाटील आणि कोण आहे संकेत आणि अजून कोण आहे रे तो सोम. जिग्ने पण आहे जिग्न्या. माझा संपला आजच्या गावात हे कोण आहेत? खेकडी जात ना करापली ती खाम
येत आहेत ना ए हवा काय चार्जिंग संपताय लवकर ये आंगडा शाप कर आपलं दाखव इथं हे मी बाबा मानला त्यालाच नाही तो काय पेंदा द्या. तर मित्रांनो हे बघा कशा प्रकारे खातायत खेकडा मला दे दाखव कसा खाल्लास तू चालन कवच दिला ये मेरे को संपला संपला काय आहे हा खाऊन दे. तर तू कशाला काय करतोस हे बघा मित्रांनो डिस्कवरी वाल्यासारखा चाकू बिकू सगळा घेऊन त्या मसाल्यात कशाला आहे तो आता ही होईल पूर्ण माशीचा होईल चांगला आहे तर मित्रांनो तुम्ही बघितलं असेल फोन घेऊन सर्व झालेलं आहे मित्रांनो आपली आता व्हिडिओ खूप मोठी झालेली आहे आणि कॅमेऱ्याची चार्जिंग आहे ना डाऊन होत झालेली आहे लवकर आण लवकर कॅमेऱ्याची चार्जिंग संपत आली आहे म्हणून बोलतोय मित्रांनो व्हिडिओ आपल्याला इथे थांबवावी लागणार आहे आता कारण का कॅमेऱ्याची चार्जिंग पण संपत आलेली आहे तर त्याच्यामुळे व्हिडिओ थांबवावी लागते तर मित्रांनो व्हिडिओ आवडली असेल लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि जे नवीन असेल आपल्या चॅनलवर त्यांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा जेणेकरून आमच्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला लवकरात लवकर मिळून जाईल तर मित्रांनो अशाच नवीन व्हिडिओमध्ये परत भेटू तोपर्यंत टाटा बाय बाय हे काय दाखवतं लवकर दाखव ए जल्दी चला चला एवढा जाऊ नको इस्तो चला झाला ना बाय बाय